गोमंतक मराठी साहित्य परिषदेन राज्यभाषा संचालनालय गोंय सरकाराच्या जोडपालवान सोमारा चौथे अखिल गोमंतक मराठी साहित्य संमेलन होंडा 70 घडोवन हाडिल्ले। ह्या सुवाळ्याक सभापती प्रमोद सावंत हजर आशिल्ले। आरडेक्स गोवा खातीर 70च्यान निलेश परवार। आपला सगळा पत्रव्यवहार हा इंग्लिश मध्येच असतोय। कुठल्याही सरकारी खात्यामध्ये आपण एखादं मराठीतनं पत्र आजही देत नाही। मला वाटतं एखादा दुसरा हनुमान परवासारखा म्हणजे गोसेवा करणारा माणूस हे मराठी पत्र देत असेल। मला माहित नाही की त्याला परत उत्तर मराठीमध्ये मिळते का म्हणून, तर त्याला उत्तर पण मराठीमध्ये त्याचं मिळत नाही। मला ह्या कदाचित विधानसभेमध्ये मी ते एखादा ठराव वगैरे घालून करून घेईल की त्यांना उत्तर पण परत मराठीमध्येच मिळायला पाहिजे। कारण जो माणूस जर मराठीमध्ये विचारत असेल तर मराठीमध्ये उत्तर मिळणं हे गरजेचं आहे। जो कोकणीमध्ये जर विचारत असेल तर त्याला ते कोकणीमध्ये उत्तर मिळणं अत्यंत गरजेचं आहे। आमच्या विधानसभेमध्ये ज्या माणसाने ज्या पद्धतीने प्रश्न विचारला जातोय त्याच पद्धतीने त्याला उत्तर दिले जातं। मी काही ऍक्च्युली मला जे दिसतंय ते मी सदोदित बोलत असतो। कुठल्याही विषयावरती मला जे दिसलं ते बोललं। त्यामुळे मी आजच्या साहित्य संमेलनावरती, कारण जसं म्हणतोय की सगळ्यात संवेदनशील माणूस जर कोण असेल तर तो साहित्यिक असतोय। कारण मुळात आपण म्हणतोय की राजकारणी जी लोक असतात त्यांना मन नाही, आणि समाजामधली जी सामान्य माणसं असतात त्यांना तर तन पण नसतं आणि मन पण नसतंय असंही बऱ्याच वेळा म्हटलं जातंय। पण खरं जर मन जर कुणाला असेल तर ते साहित्यिकाला असतंय। कारण समाजातला एखादा विषय जरी त्यांना दिसला तर ते नक्कीच त्या विषयावरती लिहितात। खरं म्हणजे हे जर साहित्य संमेलन होंडामध्ये आपल्या भरत असेल तर त्याने 2 विषय नक्कीच घ्यायला पाहिजे होते। कदाचित या 2 विषयावरती ठराव होणं पण गरजेचं होतं।